नमस्कार, मी सायली दोंडे, राहणार विश्रामबाग सांगली, 416 415, संपर्क 8055004862। मी सावरकर यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर लिखित नाट्यवचन खुला गट या स्पर्धेमध्ये मी संदीप उषा या नाटकातील एक प्रवेश आपणापुढे सादर करते। कमलिनी ही संदीप उषा या नाटकातील एक अभागिनी स्त्री, मुस्लिम सुभेदार बंगशाशी ती नाईलाज असतो प्रेमाचं नाटक करते आणि त्याला भेटायला जाते। मात्र भेटायला जाताना ती सोबत कट्यार लपवून घेऊन जाते आणि संधी मिळताच त्या कट्यारीनं त्याचा वध करते। तोच हा प्रसंग। हा पाहिलास? हिंदू तरुणींच्या सौंदर्याच्या फुलाचा काटा, हिंदू कुमारिकांनो ही रक्तानं माखलेली कट्यार पहा। पवित्र रक्षण आणि धर्मसंगोपन आमच्या पुरुषांना आणि प्रत्यक्ष देवालाही जेव्हा करता येत नाही तेव्हा ते एकतर चितोडची चिता करू शकते, नाहीतर ही सुडाची सुरी। चितोडची चिता दुष्टांसाठी सुष्टांचा बळी घेते, चोरांसाठी संन्यासाला फाशी देते, बलात्काराला वाव मिळू नये म्हणून अबलांचा संहार करून टाकते। चितोडची चिता दुष्टाची निराशा करू शकते पण त्याचं निर्दालन नाही करू शकत, परंतु सुडाची ही सुरी ही क्रोधाची कट्यार ती दोन्ही कार्य करू शकते। आपला देह व धर्म बलात्कारानं बाटविणाऱ्याला आज नाही उद्या, रात्री नाही दिवसा, आधी वा मागून, उजेडात वा अंधारात, आक्रमात वा आलिंगनात, जिथं जशी संधी सापडेल तिथं ही सात्विक क्रोधाची राजसी कट्यार त्याला त्या पापाचा दंड दिल्यापासून सोडत नाही। चितोडच्या चितेपेक्षा या सुरीला बलात्कार थरथर कापत असतो। ही कट्यार एखादी कुमारिकेची शुद्धता कदाचित संरक्षू शकणार नाही पण त्या भ्रष्टतेचा सूड उगवल्या वाचून मात्र राहणार नाही आणि या सुडाच्या प्रतापानंतरच इतर शेकडो कुमारिकांना हात लावण्याचं धाडस कोणा दुष्टासही होणार नाही, कारण अशा अदृश्य कट्यारी धारण करणाऱ्या आकाशबाज अंगणांना आपल्या अंतःपुरात पाळायला दुर्जन बलात्कार तसा दचकून राहील जसा मनुष्य आपल्या अस्तनीत विस्तव बाळगायला दचकत असतो। हरिण हरिण म्हणून नीच माझी मृग या करू पाहत होता। मेल्या हिंदू कन्यकांचे डोळे हरिणींसारखे असतात पण हे बघ त्यांचं नख, सिंहणीच्या नखाहून अणुकुचीदार, कठीण आणि क्रूर। माझा सूड, माझ्या धर्माचा सूड, ज्या कुमारिका या अधमानं आजपर्यंत बाटवल्या असतील त्यांचा सूड मी उगवलाय। आता दुसरा कोणताही सुभेदार हिंदूंच्या सौंदर्याची फुलं फुडीत हिंदू उद्यानातून इतक्या निर्भय आणि निर्लज्ज साहसानं फिरणार नाही, कारण त्या उद्यानात ही कट्यार नागिणीसारखी वावरत असते आणि केव्हा केव्हा कडकडून डसते हे त्याच्या प्रत्याला आलं आहे आणि नसेल तर चाकून आहे तिचं विषारी पाणी।